महाराष्ट्रीयन मसाले भाताचा एक प्रसिद्ध प्रकार म्हणजे वांगी भात. आज आपण कुकरमध्ये बनवतो आहे, पण हो, नेहमी वांगी भात बनवण्यासाठी जी पद्धती वापरल्या जाते ना, त्यापेक्षा जरा वेगळी पद्धती वापरून हा वांगी भात मी बनवलेला आहे. ज्यामुळे हा जास्त चविष्ट लागतो आणि यासोबत मी फोडणीचं दही बनवणार आहे. माझ्या घरी जसं बनवलं जातं ना, त्या पद्धतीने. खूप मस्त लागतं. पराठ्याबरोबर असो किंवा मसाले भाताबरोबर, कशाबरोबरही बनवू शकता. इथे मी पोपटी रंगाची वांगी घेतलेली आहे. तुम्ही जांभळी वांगी घेऊ शकता. मी एकाचे 4 भाग केलेले आहे. तुम्ही यापेक्षा छोटे तुकडे करून घेऊ शकता. पाण्यामध्ये भिजत घालायचे म्हणजे काडी पडत नाही. 1 कप तांदूळ घ्यायचा. तुमच्या घरी जो रेग्युलर तांदूळ असेल तो घेऊ शकता किंवा बासमती तांदळाचा वापर केला तरीही चालणार आहे. मी बासमती तांदूळ वापरते आहे ना, त्यामुळे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मी अर्धा तास भिजत घालणार आहे. वाटण तयार करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, आलं घालायचं, हिरवी मिरची घालायची, सोबतच कोथिंबीर घालायची आहे आणि अगदी थोडं पाणी घालून याचं वाटण तयार करून घ्यायचं. वाटण तयार झालेलं आहे. आता पाण्यामध्ये जी वांगी आपण भिजत घातलेली होती ना, ती एका भांड्यामध्ये काढायची. जसं मी तुम्हाला सांगितलं, हा वांगी मसाले भात मी जरा वेगळ्या पद्धतीने बनवते आहे. तर आपण या वांग्याच्या फोडीमध्ये सर्वात आधी वाटण घातलेलं आहे. आता काही सुके मसाले घालूया. 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, 2 चमचे धनेपूड, गरम मसाला, कांदा लसूण मसाला आणि भाजलेल्या जिऱ्याचं पूड घालायचं. सोबतच कसुरी मेथी आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. सर्व मसाले फोडींना नीट लावून घ्यायचे आणि हा वांगी भात अधिक जास्त चविष्ट बनवण्यासाठी मी इथे शेंगदाण्याचं तेल वापरणार आहे. शक्य असेल तर शेंगदाण्याचंच तेल वापरा. कारण शेंगदाण्याच्या तेलामध्ये ना एक प्रकारचा गोडवा असतो. त्यामुळे या वांगी भाताला चव फार छान येते. चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे सर्व झाकून 10 ते 15 मिनिटासाठी बाजूला ठेवायचं. यामुळे काय होतं, मसाल्याचा जो फ्लेवर आहे ना, तो फोडींमध्ये छान मुरतो. आता तांदूळ जे आहे भिजत घालून अर्धा तास झालेला होता. यातलं पाणी फेकून द्यायचं. एक कुकरचं भांडं घ्यायचं. आता काय करायचं, इथे खडा मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी मी दालचिनी, मिरे, हिरवी वेलची, लवंग, एक मोठी वेलची घेतलेली आहे आणि याचं पावडर तयार करायचं. खूप बारीक वाटण्याची गरज नाही, थोडं जाडसर ठेवलं तरीही चालेल. आता इथे ना मी फोडणीसाठी सुद्धा शेंगदाणा तेलाचाच वापर करते आहे. तेल गरम झालं की सर्वात आधी मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचं आणि एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा. कांदा हलकासा तांबूस रंग येईपर्यंत छान परतून घ्यायचा. आता यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो तुम्ही थोडा जास्त घातला तरीही चालेल. टोमॅटो कांदा लवकर शिजावा यासाठी मीठ घालायचं आहे. आपण वांग्याला मसाला लावलेला होता ना, तेव्हासुद्धा मीठ घातलेलं होतं, पण ते फक्त वांग्यापुरतं. आता इथे भाताला लागेल ना तेवढं मीठ घालायचं आहे. शेंगदाणे घालायचे, कढीपत्ता घालायचा, सर्व छान परतून घ्यायचं. आता यामध्ये मसाला लावून ठेवलेली जी वांगी होती ना ती घालायची आहे आणि वांगी फोडणीमध्ये छान परतायची आहे. वांग्यामधलं जे पाणी आहे ना ते निघायला हवं. आपण जर लगेच पाणी घातलं ना तर वांग्याला पाणी पाणी अशी चव यायला लागते. बघा, मी वांगी छान परतून घेतलेली आहे. आता वांग्याचा कलरही बदललेला आहे. ज्या भांड्यामध्ये आपण वांग्याला मसाला लावून ठेवलेला होता ना त्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून हे पाणी मी वांग्यामध्ये घातलेलं आहे. यामध्ये आता कुटलेला खडा मसाला घालायचा, म्हणजे आपण जो मिक्सरमध्ये वाटून घेतलेला होता ना तो घालायचा आहे. 1 ते 2 कप मी पाणी घालते आहे आणि जे तांदूळ आपण भिजत घातलेले होते ना त्यातलं पाणी फेकून दिलेलं आहे आणि हे तांदूळ आता यामध्ये घालायचे. पाण्याला खदखदून उकळी आल्यानंतरच तांदूळ घालायचा आहे. यामध्ये मी काही टोमॅटोच्या फोडी घालते आहे. यामुळे भाताला चवही छान येते आणि दिसायला छान दिसतो म्हणून घालते आहे. लगेच झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर 3 ते 4 शिट्या काढायच्या आहे. चला, 4 शिट्या झालेल्या आहे. मी कुकर बाजूला ठेवते. गार होईपर्यंत ना एक फोडणीचं दही बनवूया. पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करायचं. यामध्ये मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालायचं, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या, 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं. आता एक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा हलकासा परतायचा, लालसर होऊ द्यायचा नाही. ठेचलेला लसूण घालायचा. हे सर्व परतून घ्यायचं. आता यामध्ये मी हळद घालते आहे. अगदी चिमूटभर घालायची, खूप जास्त नाही. हळदसुद्धा छान फोडणीमध्ये परतून झाली की आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. आता गॅस बंद करायचा. दही घालायच्या आधी फोडणी थोडी गार होऊ द्यायची आणि गॅससुद्धा बंद ठेवायचा, नाहीतर दही जे आहे ना ते फुटतं. आता सर्व मिसळून झालेलं आहे. यामध्ये आता मी किसलेली काकडी घालते आहे, चिरलेला टोमॅटो घालायचं, हे कच्चंच घालायचं आहे. सोबतच कोथिंबीर घालायची, काळं मीठ घालायचं, भाजलेल्या जिऱ्याचं पूड घालायचं आणि थोडी साखर घालायची.
सर्व छान मिसळून घ्यायचं. माझ्या घरी ना मसाले भाताबरोबर खायला किंवा पराठ्याबरोबर किंवा भाजीला काही बनवलं नसेल ना, तर नुसतं चपातीबरोबर खायलासुद्धा ही चटणी बरेच वेळा बनवल्या जाते. छान लागते चवीला. भाजीचं दुसरं काही नसेल ना, तर अशा पद्धतीने फोडणीचं दही बनवायचं. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. बघा आपला मसाले वांगी भात इथे तयार झालेला आहे. अशा गरमागरम वांगी भाताबरोबर गरमागरम कढीसुद्धा खूप मस्त लागते आणि जसं आपण फोडणीचं दही बनवलं ना, ते सुद्धा खूप छान लागतं. आता सध्या अजूनही हिवाळा गेलेला नाही आहे. थंडीमध्ये असं गरमागरम वाफाळतं काहीतरी खावंसं वाटतं ना, तर तुम्ही हा वांगी भात ट्राय करा. वेगवेगळ्या प्रकारच्या खिचडीसुद्धा मी तुम्हाला दाखवलेल्या होत्या. वाटाणे भातसुद्धा दाखवला होता. त्यासुद्धा रेसिपीज नक्की ट्राय करा. कशा वाटल्या मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि सर्वात शेवटी साजूक तूप नक्की घाला. छान मिसळून घ्यायचं आणि गरमागरम कढीबरोबर किंवा फोडणीच्या दह्याबरोबर सर्व्ह करा. खूप मस्त लागतो. आणि हो, हा वांगी भात तुमच्या भागामध्ये कशा पद्धतीने बनवला जातो ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आणि मसाले भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी तुमच्या भागामध्ये काय बनवलं जातं ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्की मला सांगा. जर आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी, इनोव्हेटिव्ह रेसिपी जर तुम्हाला पुढेही बघायच्या असेल तर घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ही रेसिपी जर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. लवकरच भेटूया. तोवर व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.